सलाम नमस्कार, मी आहे स्नेहा जाधव आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर। आता आम्ही इन्फोसिस कॅम्पस मैसूरच्या बाहेर पोचलेलो आहोत आणि मी इथूनच व्हिडिओ सुरू केला आहे कारण की हे बाहेरूनच बिल्डिंग्स कॅम्पसच्या आणि झाडी एकदम सिस्टमॅटिक लावलेल्या आहेत सगळीकडे इथं, म्हणून मी इथून सुरू केलं आहे। आणि इथं आता गेट येणार नाही, गेट टू इन्फोसिसचा बस स्टॉप आहे। सिटीमध्ये जायचं असेल किंवा दुसरीकडे जायचं असेल कुठं पण तर इथून जाऊ शकतो, इथून डायरेक्ट बसेस आहेत। तर आता मी 7.5 वर्षांनंतर इन्फोसिस मैसूर कॅम्पसच्या आत आलेली आहे आणि काही बदल दिसत नाही आहे अजून तरी मला। आता ही पाऊस आहे म्हणून इन्फोसिसची अम्ब्रेला तर असतेच कॅम्पसमध्ये। कॅम्पसमध्ये आल्यानंतर एवढं सारा आठवणी डोक्यात यायला लागलं ना की आधी इथं म्हणजे आम्ही म्हणजे काय करायचो, परत म्हणजे रात्रीचं म्हणजे कसं फिरायचो, हे सगळं लक्षात आलं। फुटपाथ बघा किती क्लीन असतं, एकदम मस्त ते लोक घासून काढतात हर सॅटरडे संडेला। तर ही जी ही दिसत आहे ती SDB आहे। SDB म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट बिल्डिंग, त्याला शॉर्ट फॉर्म आहे SDB। हा गेट आहे, हा गेट आधी नव्हता, आत्ता रिसेंटली बनवला आहे, खूपच कोरीव काम केलेलं आहे या गेटला। हा गेट मला खूपच आवडला आहे, एंट्रन्स हा गेट आहे आणि मला डायरेक्ट GEC 1 दिसतं। तर ही बिल्डिंग म्हणजे एकदम खूपच मस्त आहे। ॲक्च्युली मी बोलण्यापेक्षा तुम्ही म्हणजे बघा, कारण की बघून खूप मस्त अनुभवू शकता। नारायण मूर्ती फाउंडर आहे इन्फोसिसचे, मी अजून एकदा पण त्यांना भेटलेली नाही आहे कधीच। सुधा मूर्ती त्यांची वाईफ आहे। एका झाडाला नाव दिलं म्हणजे कुठलं आहे झाड, ह्याची ती पाटी आहे बोर्ड। इंग्लिश नाव, त्याच्या फॅमिलीचं नाव सगळं दिलं आहे। तर आत्ताच पाऊस पडून गेला आहे म्हणून जरा पावसाचं वातावरण आहे ना। काय जय महाराष्ट्र बोलतोय। मला मी सगळीकडून कॅम्पसचा व्ह्यू दाखवत आहे। 7.5 वर्षांनंतर फक्त ग्रीनरी बदललेली आहे पण बिल्डिंग जशा आहे तशाच आहे। हे अरिना फूडकोर्ट आहे, हर एका फूडकोर्टला नाव दिलं आहे, जसं फेस स्टार, OSS, मैत्री। ॲक्च्युली बिल्डिंग या इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षा झाडी खूपच आहे इथं इन्फोसिस कॅम्पसमध्ये। इथं अवॉर्ड फंक्शन व्हायचे आणि DJ मेन व्हायचं, तर DJ इथं सगळेजण डान्स पण करायचे, एवढा मोठा हा DJ असायचा रात्रीचा। खूपच मस्त पडायचं, ते 3 महिने ट्रेनिंगचे एवढे चांगले होते ना की अशी लाईफ आपण कुठं म्हणजे बाहेर जगू शकत नाही आहे। हर एक इन्फोसियन इथून बाहेर जाताना खूप साऱ्या मेमरीज घेऊन जातात। एम्पिथिएटर आहे आमचं, खूप मस्त आहे, इथं डान्स बिन सगळं होतं। खूप वर्षानंतर इथं आली आहे ना आणि मस्त वाटत आहे। अरिना फूडकोर्टमधून मल्टिप्लेक्सला जायला हा रोड आहे, पाऊल वाट आहे, सॉरी। तुम्ही जाणार आहोत इथं मल्टिप्लेक्स आहे तिथं। ग्राउंड किती मोठं आहे।
फोटोग्राफने हा जे तुम्हाला समोर दिसत आहे ते मल्टीप्लेक्स आहे. मल्टीप्लेक्समध्ये सॅटरडे संडे आम्ही मूवी बघायला यायचो. ट्रेनिंगच्या पीरियडमध्ये मल्टीप्लेक्सला फ्री मूवी बघायला भेटायचं आम्हाला. आणि हे जे रेड बँड आहे ना, तर ग्राउंडमध्ये साईडला रेड बँड आहे, त्या रेड बँडवरून फक्त शूज घालूनच धावायला द्यायचे किंवा चालायला द्यायचे. बिना शूजचं अजिबात चालून द्यायचे नाही ते लोक. लगेच म्हणजे वॉचमॅन शिट्टी वाजवायचा, आणि शिट्टी तर म्हैसूर कॅम्पसमध्ये फेमस आहे. असं धावायचं असं आणि इथं उडी मारायची. कशी बिल्डिंग आहे मग, त्रिकोणी आहे ना. काय ठेवू सोडलं की लगेच धावत गेलाय. कानाला खूपच मस्त वाटत आहे इथं. ऍक्च्युली एवढा मोठं ऑफिस आहे आणि हे मल्टीप्लेक्स. हे तिथं चप्पल नाही का ना, हा का ना, इकडे धाव. तिथं चप्पल घालून नाही धावतात, तिथं शूज घालून धावतात माहिती का. मैसूर येण्याचं माझं हेच एम होतं की ऑफिसमध्ये फिरायला घेता यावं आणि ते पण ह्यांनी बघावं असं होतं. पण आता हे आजारी पडले म्हणून आम्ही दोघंच आलेलो आहोत, है ना. बाबा आजारी आहे ना. या खाली इकडे हळूच खाली बघून बघून चालायचं. पाऊस येतोय, पाऊस येतोय, चल लवकर पाऊस येतोय धाव. नाही तू आजारी पडशील. हा हे मल्टीप्लेक्सचा फूड कोर्ट आहे. इथं फूड कोर्ट म्हणजे चेअर सगळे असायचे, आता काढलेत मे बी. तर ह्याचं पण तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर बघू शकता. म्हणजे सगळ्या बिल्डिंगचे इन्फ्रास्ट्रक्चर वेगळं वेगळं आहेत. काना बघा कुठं गेलाय. पाऊस झालाय म्हणून सगळं स्लिपली झालंय. आणि आता म्हणजे काना बघा कसा पडतोय लगेच, पण रडत नाहीये. मी त्याला धावत यायला सांगितलं होतं. तर हा रोड आहे मल्टीप्लेक्स कडून रूम्स कडे जाताना, म्हणजे अकोमोडेशन असतात रूम्सचे, त्या रूम्सकडे. बिल्डिंग बघू शकता तुम्ही समोर. गर्ल्स आणि बॉईजची वेगळे वेगळे बिल्डिंग्स असतात आणि हर एका बिल्डिंगला सिक्युरिटी असते. अशा सायकल्स असतात आम्हाला. एकदम सिस्टमॅटिक लावलेल्या पण असतात. आणि ह्या मल्टीप्लेक्सच्या समोर हा हॉलीबॉलचा ग्राउंड आहे. आणि जी येल्लो बिल्डिंग आहे तिथं बँक आहे, सलून आहे, डॉक्टर आहे, मेडिकल पण आहे आणि वर स्विमिंग पूल पण आहे. एक जनरल स्टोअर पण आहे तिथं, तुम्हाला सगळं म्हणजे भेटून जातं. तर हळूहळू मी तुम्हाला एक एक दाखवते. आता आम्ही मल्टीप्लेक्सच्या ऑपोजिट साईडला आलेलो आहोत. माझे मागेच मल्टीप्लेक्स आहे. इकडे बघ, इकडे बघ. हा ना, हा पाऊस झाला ना. पाऊस झाला. बघू कसा लावतो ते, हे पिंकळच आहे.
काय ना काय ना तर आता वर स्विमिंग पूल कडे जाऊया. अजून कोरोना आहे म्हणून स्विमिंग पूल मध्ये पाणी नाही ठेवलेलं आहे. स्विमिंग पूल सगळं म्हणजे आता बंद ठेवलेलं आहे. तुम्ही बिल्डिंग बघू शकता, किती ह्यूज बिल्डिंग्स आहे या. स्विमिंग पूल पण इथलं खूप मोठं आहे. आता आपण खाली जाऊया. ॲक्च्युली हे ऑफिस कधी कधी वाटतच नाही असं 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 वाटतं की आपण रिसॉर्टला आलेलो आहोत आणि आपण फिरत बसलेलो आहोत मस्तपैकी. 7 वर्षापूर्वी अभ्यास आणि फिरणं हे दोन्ही पण एकदम मस्त ट्युनिंग होतं. सॅटरडे संडे फक्त फिरायचं आणि वीकडेजमध्ये अभ्यास करायचा, कारण की हर एका एक्झाममध्ये अबव 65% आम्हाला पाहिजे होते. प्लेग्राऊंड आहे हे पूर्ण. हा व्हिडिओ थोडा जास्त मोठा होत आहे कारण की सगळे व्ह्यूज दाखवत आहे मी. जे इन्फॉर्मेशन आहे त्यांना म्हणजे हे खूपच मस्त वाटणार आहे बघून. सगळे त्यांचे ओल्ड मेमरीज त्यांना परत आठवायला लागणार आहे सगळं. तर ही खूप मेमोरेबल जागा आहे कारण की इथून डायरेक्ट जी इसी वन दिसते. जी इसी वन ही पालीची आधी आहे तुम्हाला दाखवलेली आहे आणि जी आत्ता आम्ही जाणार आहे ती जी इसी टू आहे जी आता दिसते. इथं झाडेमुळे जास्त दिसत नाही आहे पण आता जाऊ ना तुम्हाला दाखवते. चला जाऊया. इथं मस्त वाटतं कारण की तुम्हाला इथून डायरेक्ट जी इसी आणि म्हणजे ह्याच्या मिड पॉईंटला. तर आता ह्याच्या मिड पॉईंट बघा इथं आहे आणि इथून आता मी तुम्हाला दाखवते. मस्त व्ह्यू दिसते बघा. आणि हा जी इसी टूरला जायला शॉर्टकट पण आहे. खूपच मस्त इथं व्ह्यू असतो ना. या तू काय करते येते हळूहळू चालत चालत. आता काय बस हे बघ इथं कचऱ्याचा डब्बा आहे तर इथं हे रॅपर टाकायचं. चला. इन्फोसिसच्या इंडक्शनच्या ट्रेनिंगमध्ये सांगतात की कचरा नेहमी कचऱ्याच्या डब्यात टाकायचा आणि म्हणूनच मैसूर ही क्लीन सिटी आहे. या पायऱ्यांवर पण आमचे खूप सारे आठवण आहेत. ही पार्किंग जागा आहे फोर व्हीलरसाठी आणि सायकलसाठी पण. हा वर वर उचलून ट्रायंगल पशी चला. त्या ट्रायंगल पशी चला. तू नाही दिसत आहे. तुला थोडीच हे केलं बघण्यासाठी. दोन 2014 आम्ही अनुभवलेलं होतं की डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये पण पाऊस पडतो
आणि ते 2022 मध्ये आत्ता परत आम्ही सगळीकडे अनुभवत आहे. ट्रॅफिकचे रूल्स पण आम्हाला इन्फोसिसमध्ये शिकायला भेटलेले की फक्त झेब्रा क्रॉसिंगवरच क्रॉस करायचा रोड, इतर कुठेही क्रॉस करायचं नाही आणि फुटपाथवरच चालायचं, फुटपाथच्या खाली रोडवर चालायचं नाही. हे फक्त रूल्स इथंच ॲप्लिकेबल आहे. जर आपण म्हणजे खाली चाललं तर लिटरली वॉचमॅन्स शिट्टी भरतो. हे एक नवीन केलेलं आहे, एक्झॅक्टली काय केलं आहे हे मला नाही समजलं, पण वेगळं काहीतरी वाटत आहे जे मी आधी बघितलं नाही आहे 2014 मध्ये आणि आत्ता ते बघत आहे. मध्ये राऊंड आहे, राऊंडमध्ये मस्त टाईल्स लावलेले आहेत नक्षीदार. तर हे सेंटर आहे. तर एक्झॅक्टली म्हणजे त्यांनी काय कशाला केलं हे मी नाही सांगू शकत आहे. नाही बोलणार, नको बोलू. गुड बॉय. हां आता देऊ. हां ठीक आहे, देते एक मिनिट. कानाला सांगितलं की पुढं बॉल आहे, जा लवकर उतर म्हणून. उतर नाही उचलत. आता भूक लागली आहे आणि फेस स्टारमध्ये जाणं नाही, कारण की सॅटरडेला फक्त तेच चालू असतं. घेण्यासाठी कुपन घ्यावं लागतं. तर आता मी मेंदू वडे घेतलेले होते आणि त्याच्यासाठी स्पून घ्यायला चालली आहे. आणि खाऊन झाल्यानंतर स्पून वेगळं, खरकाटं वेगळं आणि डिश वेगळे, असं म्हणजे सगळं वेगळं वेगळं आपणच करायचं असतं. त्यासाठी इंडिव्हिज्युअल रॅक पण दिलेले आहे. कानासाठी स्वीट डिश तर झालीच पाहिजे बाबू. आणि अशा तऱ्हेने आम्ही 2:30 वाजता येऊन आता 5 वाजले आहेत आणि 5 वाजता ऑफिस विजिटिंग आवर्स फॉर फॅमिली संपलेला आहे. तर आता आपण बाय करून जाऊया. फ्रेंड्स, हा व्हिडिओ इन्फोसिसचा कॅम्पसमधला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.